हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे कॅरेमल पुडी. तर आता आपण बनवूया. मी आधी तुम्हाला साहित्य सांगते मी काय काय घेतले. तर इथं मी घेतले दूध, घेतले दोन वाट्या, दोन अंडी घेतली, साखर घेतले. साखर आपल्याला जेवढं गोड लागेल तेवढीच घालायचे. आणि इथं वेलची पावडर घेतले. तर आता मी भांडं ठेवणार आहे चुलीवर. तर आता याच्यामध्ये साखर घालायचे. चार चमच साखर घातले. आता ही आपल्याला विरघळून घ्यायची साखर. तर आता साखर विरघळायला लागले. साखर आपल्याला पूर्ण वितळून घ्यायचे. होत आले आता. तर आता साखर विरघळले, कलर पण चेंज झाले, आता लाल कलर झालाय. आता साखरेचा पाक या भांड्यात मी काढून घेते. तर आता या टोपामध्ये मी काढून घेतले आणि असं गोल असं हलवून घ्यायचे, म्हणजे खालच्या भागाला लागला पाहिजे हा साखरेचा पाक. तर झाले आता. तर आपण आता इथं साखरेचा पाक टोपात काढून घेतलाय. आता हा आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचंय. तोपर्यंत आपण बनवायला घेऊया. तर इथं अंडे घेतले दोन. तर आता अंडं फोडून घ्यायचंय. तर आता हे अंडे आपल्याला असं चांगलं फेटून घ्यायचे, चमच्याने असं चांगलं फेटून घ्यायचे. आता अंडे फेटून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचंय दूध. हे मी दोन वाट्या दूध घेतलेलं. आता मिक्स करून घेतले अंडा आणि दूध. आता याच्यामध्ये आपल्याला साखर घालायचे चवीनुसार, म्हणजे आपल्याला जेवढं गोड लागेल ना तेवढं घालायचे. चार चम्मच घालते मी साखर. आणि त्याच्यामध्ये इथं वेलची पावडर आहे थोडी, ती घालायची. आणि आता मिक्स करून घ्यायचंय. आणि चांगला हलवून घ्यायचंय, कारण की साखर वितळली पाहिजे. तर आता साखर वितळून घेतले पूर्ण. तर आता हे आपल्याला गाळून घ्यायचंय. तर आता मी याच भांड्यामध्ये गाळून घेणार आहे. आणि हे भांडं पण थंड झाले, म्हणजे थंड झालेलंच घ्यायचं. आता मी गाळून घेते. झालंय आता. आता हे मी थोडंसं हलवून घेते, कारण की जो साखरेचा पाक याच्यामध्ये होता ना, तर याच्यामध्ये पण ते विरघळेल, ते म्हणजे थोडासा कलर येईल लाल कलर. आता हे हलवून घेतलंय मी, थोडा कलर पण चेंज झालाय.
तर हे आपण साखर वितळवून घेतलेले आहे टोपामध्ये. एकदम थंड झाले हे बघा, हालत पण नाही ते. आता हे आपल्याला याच्यामध्ये टोपात घालून घ्यायचंय. तर इथे मी टोप घेतलंय, याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. दीड ग्लास पाणी घातले आणि ते स्टँड है ते ठेवून द्यायचं टोपामध्ये. आणि त्यानंतर हा टोप ठेवायचाय मधोमध. तर आता हे मी चुलीवर ठेवून घेणार आहे टोप. त्याच्यावरती झाकण ठेवून देणार आहे आणि हे आपल्याला 20 मिनिटं ठेवून द्यायचंय. तर 5 मिनिटं जास्त आग करायची आणि नंतरला मग स्लो करायचं, म्हणजे कमी आग करायची. जर तुम्ही घरी करत असाल तर 5 मिनिटं फास्ट गॅस करायचा आणि मग नंतरला मग स्लो गॅसवर ठेवून द्यायचं 20 मिनिटासाठी. तर आता 5 मिनिटं झालेत, आता आपल्याला चुलीमधली आग ना कमी करायची, कारण की पाणी आता गरम झालं असणार आणि नंतरला मग ते कमी आगेवर शिजेल ते. तर आता 20 मिनिटं झालेत, तर आता आपण बघूया. तर आता मी टोप खाली उतरवून घेते. तर आता मी टोप बाहेर काढून घेते आणि आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचंय. तर आता हे पूर्ण थंड झाले, तर आता मी प्लेटात काढून घेणार आहे. तर वरून असं प्लेट ठेवते आणि असं उलट करायचं टोप आणि असं थोडस हलवायचंय वरून. तर आता मी सुरीने कापून दाखवते कसे झाले ते, म्हणजे खूप मस्तच झाले. तसं मी कट करून दाखवते. वाव, एकदम मस्त आहे, खूप मस्त असं झालंय कॅरेमल पुडी. हे बघा पीस पण एकदम मस्त असं. तर अशा प्रकारे कॅरेमल पुडी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.